Hello, my dear students. So today we are going to learn English, and in English we learn grammar. So our grammar topic is direct and indirect speech. Direct and indirect speech is very important parts for exam and a daily knowledge. Some question is coming on this part in your exam, so it's very important part for you. So before we're going to learn direct and indirect speech, I will tell you something about this topic. So first, what is in the direct speech and what is in the indirect speech? In Marathi you can say direct speech means प्रत्यक्ष कथन and indirect speech म्हणजे अप्रत्यक्ष कथन. Okay? So on the board I given some information about direct and indirect speech. Okay? So first, direct speech. Direct speech in Marathi you can say प्रत्यक्ष कथन. प्रत्यक्ष कथन. So what is the definition of direct speech? So the conversation between speaker and listener is called direct speech. Again listen, the definition of direct speech is the conversation between speaker and listener is called direct speech. Direct speech. Okay? म्हणजे वक्ता आणि श्रोता यांच्या दोघांमध्ये जे संभाषण होतं त्याला डायरेक्ट स्पीच असे म्हणतात. अजून एकदा ऐका, जे वक्ता आणि श्रोता त्या दोघांमध्ये जे संभाषण होतं त्या संभाषणाला डायरेक्ट स्पीच म्हणतात. म्हणजे डायरेक्ट स्पीच मध्ये जे स्पीकर असतं आणि लिसनर असतं हे एकमेकां समोर असतात आणि ते दोघांमध्ये संभाषण होत असतं, बोलणं होत असतं, त्यालाच काय म्हणतात, डायरेक्ट स्पीच. फॉर एक्झाम्पल, गोपाल सेड टू सीता, आय वॉन्ट टू बाय अ बेल. ओके, सो गोपाल सेड टू सीता, आय वॉन्ट टू buy a bill. So it is a listener and speaker conversation between each other. It's called direct speech. Okay? So downside, how to recognize the direct speech. आता direct speech हे कसं ओळखायचं? ओके, आता त्यातला 1 नंबर आहे कोमा आफ्टर रिपोर्टिंग वर्ब. म्हणजे रिपोर्टिंग वर्ब नंतर कोमा दिलेला असतो. रिपोर्टिंग वर्ब नंतर डायरेक्ट स्पीच मध्ये कोमा दिलेला असतो. कोमा म्हणजे स्वल्पविराम दिलेला असतं. कधी दिलेलं असतं? आफ्टर रिपोर्टिंग वर्ब. आफ्टर रिपोर्टिंग वर्ब. ओके, द सेकंड नंबर, स्पीकर ऑफ द रिपोर्टिंग वर्ब इज सब्जेक्ट इन डायरेक्ट स्पीच. ओके, सो स्पीकर ऑफ द रिपोर्टिंग वर्ब इज सब्जेक्ट इन द डायरेक्ट स्पीच. म्हणजे जो या डायरेक्ट स्पीच मध्ये जे स्पीकर असतं, स्पीकर म्हणजे जे बोलणार असतं ते सब्जेक्ट असतं. आता जसं या वाक्यामध्ये गोपाल सेड टू सीता, सो हु इज द स्पीकर हियर? गोपाल. सो गोपाल इट इज अ सब्जेक्ट. जे स्पीकर असतं, जे बोलणारा व्यक्ती असतो डायरेक्ट स्पीच मध्ये, तो कोण असतो? तर तो असतो सब्जेक्ट असतो. ओके, जसं इथं गोपाल सेड टू सीता, सो गोपाल इट इज अ सब्जेक्ट हियर, कारण तो बोलतोय. ओके, सो इट इज अ सब्जेक्ट. आणि सीता ते ऐकून घेते, त्यामुळे ती कोण झाली? ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. देन थर्ड नंबर, द रिपीट ऑफ द वर्ड्स ऑफ द स्पीकर अँड इनक्लोज देम इनटू इन्व्हर्टेड कोमास. अगेन लिसन, द रिपीट ऑफ द वर्ड्स ऑफ द स्पीकर अँड इनक्लोज देम इनटू इन्व्हर्टेड कोमा. म्हणजे जे स्पीकर, जे बोलणारा व्यक्ती आहे डायरेक्ट स्पीच मध्ये, त्याचं जे तो बोलतोय ते बोलण्याचे शब्द आपण इन्व्हर्टेड कोमा मध्ये इन्क्लोज करतो, त्याला त्यामध्ये लिहितो. जसं इथं गोपाल सेड टू सीता. आता गोपाल सीताला म्हणाला, काय म्हणाला? आय वॉन्ट टू बाय अ बेल. म्हणजे मला एक बेल विकत घ्यायची आहे. सो जे बोलणारा शब्द आहे, जे बोलतोय, जे त्याचं शब्द आहे, ते शब्द आपण इन्व्हर्टेड कोमा मध्ये घेतो. ओके, सो इट इज स्पीकर्स वर्ड्स वी इनक्लोज इन इन्व्हर्टेड कोमा लाईक दॅट. सो इट इज अ स्पीकर वर्ड्स, आय वॉन्ट टू बाय अ बेल. सो दॅट स्पीकर्स वर्ड्स वी इनक्लोज इन इन्व्हर्टेड कोमास. देन 4 नंबर, द फर्स्ट लेटर इज कॅपिटल इन इन्व्हर्टेड कोमास. अगेन लिसन, द फर्स्ट लेटर इज कॅपिटल इन इन्व्हर्टेड कोमा. म्हणजे जे शब्द स्पीकरचे तुम्ही इन्व्हर्टेड कोमा मध्ये इन्क्लोज केल्यात त्यातला पहिला लेटर आपल्याला इन्व्हर्टेड कोमातला पहिला लेटर आपल्याला कॅपिटल मध्ये लिहायची गरज असते.
कधी जेव्हा तो डायरेक्ट स्पीच मध्ये असतो. फॉर एक्झाम्पल, इट इज अ फर्स्ट लेटर ऑफ इनवर्टेड कॉमा. सो फर्स्ट लेटर वी राइट इन कॅपिटल इन डायरेक्ट स्पीच. फॉर एक्झाम्पल, he said my mother is not here. Okay, so he said my mother. So inverted commas first letter we write in capital. Okay, so like that is direct speech. Direct speech ओळखण्यासाठी एवढ्या नियमाची गरज आपल्याला भासते. Understood? Then our second is indirect speech. Indirect speech in Marathi you can say अप्रत्यक्ष कथन. डायरेक्ट स्पीच मध्ये दोन व्यक्ती समोरासमोर बोलत असतात आणि इनडायरेक्ट स्पीच मध्ये आता काय असतं बघा, अप्रत्यक्ष कथन मध्ये. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ इनडायरेक्ट स्पीच? सो द स्पीकर वर्ड्स वी डोंट लिसन डायरेक्टली टू स्पीकर्स माउथ, instead we listen for another person's is called indirect speech. Again listen, what is the definition of indirect speech? So the speaker's words we don't listen directly to speaker's mouth, instead we listen for another person is called indirect speech. जसं डायरेक्ट स्पीच मध्ये दोन्ही व्यक्तीचं म्हणजे स्पीकर आणि लिसनर हे दोन्ही एकमेकांसमोर असतात आणि ते बोलत असतात. पण इनडायरेक्ट स्पीच मध्ये काय असतं, जे स्पीकर जे बोलणारा वक्ता असतो तो बोलत असतो पण ते डायरेक्ट आपण न ऐकता दुसऱ्या व्यक्ती थ्रू आपण ते ऐकत असतो. जे संभाषण स्पीकर बोलत असतो ते संभाषण लिसनर समोर समोर न ऐकता दुसऱ्या व्यक्तीच्या तोंडून ते ऐकत असतं, त्यालाच इनडायरेक्ट स्पीच म्हणजे अप्रत्यक्ष कथन असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल, गोपाल टोल्ड सीता दॅट he wanted to buy a bell. So it is an example of indirect speech. Okay, so how to recognize the indirect speech? आता indirect speech हे वाक्य आपण कसं ओळखायचं, कसं आयडेंटिफाय करायचं. ओके, सो in indirect speech inverted comma is drop. Okay, so in indirect speech inverted comma is drop. जसं डायरेक्ट स्पीच मध्ये कोमा दिलेला असतो तसं इनडायरेक्ट स्पीच मध्ये कुठल्या प्रकारचं इनव्हर्टेड कोमा किंवा कोमा नसतं. ओके, इथं जसं कोमा दिलेला आहे, इनव्हर्टेड कोमा दिलाय प्लस कोमा दिलाय, तसा इनडायरेक्ट स्पीच मध्ये कुठेही इनव्हर्टेड कोमा नसतं. दॅन इन इनडायरेक्ट स्पीच कोमा इज ड्रॉप. आय टोल्ड यू, कोमा आणि इनव्हर्टेड कोमा दोन्हीही म्हणजे अवतरण चिन्ह आणि स्वल्पविराम. जसं डायरेक्ट स्पीच मध्ये दिलंय इथं कोमा दिलाय प्लस इथं इनव्हर्टेड कोमा दिलाय, तसं इनडायरेक्ट स्पीच मध्ये कुठेही इनव्हर्टेड कोमा आणि कोमा हे दोन्हीही नसतात. ओके, इन इनडायरेक्ट स्पीच. सो इन इनडायरेक्ट स्पीच इनव्हर्टेड कोमा इज ड्रॉप अँड इन इनडायरेक्ट स्पीच कोमा ऑल्सो ड्रॉप. सो अवतरण चिन्ह आणि स्वल्पविराम हे दोन्ही चिन्ह तुम्हाला इनडायरेक्ट स्पीच मध्ये दिसत नाही. देन there is an example also here. I read it, but again I will read this sentence. Gopal told Sita that he wanted to buy a bell. So here is inverted comma and comma is drop in indirect speech. Okay, so like that is indirect speech. So last time we learned how to recognize direct speech and indirect speech. Now on the board I given some rules to convert direct speech into indirect speech. Okay, so look on the board. The rules of convert direct speech into indirect speech. म्हणजे डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करण्यासाठी कुठले नियम आवश्यक आहे ते आता आपण अभ्यासू. सो नंबर 1 रूल, रिमूव्ह द कोमा अँड इन्व्हर्टेड कोमास इन इनडायरेक्ट स्पीच. अगेन लिसन वन टाइम. Number 1 rule is remove the comma and inverted commas in indirect speech. जेव्हा डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये होतो तेव्हा आपण कोमा आणि इन्व्हर्टेड कोमा म्हणजे कोमा म्हणजे स्वल्पविराम आणि इन्व्हर्टेड कोमा म्हणजे अवतरण चिन्ह ह्या चिन्हांचा लोप होतो. अजून एकदा ऐका, जेव्हा आपण डायरेक्ट स्पीच मधून इनडायरेक्ट स्पीच मध्ये एखाद्या वाक्याचं रूपांतर करतो तेव्हा इनडायरेक्ट स्पीच मध्ये जे कोमा आणि इन्व्हर्टेड कोमा याचा लोप होतो. ओके, देन सेकंड नंबर, आफ्टर रिपोर्टिंग वर्ब यूज कंजक्शन दॅट टू जॉइन टू सेंटेन्स. अगेन लिसन, आफ्टर रिपोर्टिंग वर्ब यूज कंजक्शन दॅट टू जॉइन टू सेंटेन्स. रिपोर्टिंग वर्ब म्हणजे जे स्पीकर असतं
जे वक्ता असतं, जे बोलतो, त्या वक्त्याला काय म्हणतात? रिपोर्टिंग वर्ब म्हणतात. ओके, सो आफ्टर रिपोर्टिंग वर्ब यूज कंजक्शन दॅट टू जॉइन टू सेंटेन्स. जे वक्ता असतो त्या वक्त्यालाच काय म्हणतात? रिपोर्टिंग वर्ब म्हणतात. तर रिपोर्टिंग वर्ब नंतर ज्या दोन वाक्य जोडण्यासाठी आपण दॅट या कंजक्शनचा वापर करतो, जेव्हा आपण डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करतो. अजून एकदा ऐका, जेव्हा आपण डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच मध्ये कन्वर्ट करताना रिपोर्टिंग वर्ब म्हणजे वक्ता जे बोलतो, जे स्पीकर असतं, त्या स्पीकरच्या नंतर आपण दॅट या कंजक्शनचा वापर करतो जेव्हा ते दोन वाक्य जोडायचे असतात. अंडरस्टूड? सो आफ्टर रिपोर्टिंग वर्ब यूज कंजक्शन दॅट टू जॉइन टू सेंटेन्स. ओके, देन थर्ड नंबर रूल, इफ रिपोर्टिंग वर्ब शो प्रेझेंट और फ्युचर टू मेक डायरेक्ट इंटू इनडायरेक्ट स्पीच डोंट चेंज टेन्स. अगेन लिसन वन टाइम. If reporting verb show present or future to make direct into indirect speech, don't change tense. जेव्हा रिपोर्टिंग वर्ब म्हणजे वक्ता जे बोलत असतं, जर रिपोर्टिंग वर्ब प्रेझेंट किंवा फ्युचर दर्शवत असेल, तर जेव्हा तुम्ही डायरेक्ट स्पीच मधून इनडायरेक्ट स्पीच मध्ये एखाद्या वाक्याचं रूपांतर करताना कुठल्याही प्रकारचा का हे तिथं बदलत नाही. अजून एकदा ऐका, जेव्हा तुम्ही डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करता तेव्हा जे रिपोर्टिंग वर्ब जर प्रेझेंट किंवा फ्युचर म्हणजे वर्तमान किंवा भविष्य हे दर्शवत असेल, तर आपण डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करण्यासाठी कुठलेही का बदल करायची तिथं गरज नाही. फॉर एक्झाम्पल, ही सेज आय एम सॉरी. ओके, सो ही सेज, SAYS, सेज. ओके, सो इट इज अ विच टेन्स? इट इज अ प्रेझेंट. ओके, आता जर इथं प्रेझेंट टेन्स असेल, रिपोर्टिंग वर्ब जर प्रेझेंट टेन्स मध्ये असेल, तर आपल्याला त्याचा इनडायरेक्ट करताना कुठल्याही प्रकारचा का तिथं बदलत नाही. फॉर एक्झाम्पल, ही सेज कोमा इनवर्टेड कोमा आय एम सॉरी, इनवर्टेड कोमा कंप्लीट फुल स्टॉप. ओके, सो दिस सेंटेन्स वी कन्वर्ट इनटू इनडायरेक्ट. ही सेज दॅट ही इज सॉरी, सो वी नॉट चेंज देअर टेन्स. ओके, म्हणजे इथं कुठल्या प्रकारचा टेन्स मध्ये बदल झाला नाही. एम इज हे काय आहे? दोन्ही वर्तमान काळाचे टू बीचे वर्ब्स आहेत. जर रिपोर्टिंग वर्ब जर सेज म्हणजे प्रेझेंट दर्शवत असेल किंवा फ्युचर दर्शवत असेल, तर आपल्याला डायरेक्ट स्पीच मधून इनडायरेक्ट स्पीच मध्ये रूपांतर करताना कुठल्या प्रकारचा काळामध्ये म्हणजे टेन्स मध्ये बदल होत नाही. जसं ही सेज आय एम सॉरी, सो सेज इट इज अ प्रेझेंट टेन्स. So that sentence we converted to indirect. Don't change tense like that. Okay. So he says that he is sorry. So there is a I am, there is a he is. Both are in present tense. Now second number, there is a future example. He will says I like the picture. So here is will and says. It is show future tense. Is show future tense. जेव्हा मी तुम्हाला सांगितलं जर प्रेझेंट किंवा फ्युचर असेल दर्शवत असेल, तर या टेन्स मध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. ओके, सो ही विल से आय लाईक टू पिक्चर. ओके, सो इट इज अ फ्युचर टेन्स. अँड इफ यू कन्वर्ट डायरेक्ट स्पीच इनटू इनडायरेक्ट स्पीच, डोंट चेंज टेन्स इफ द टेन्स शोइंग प्रेझेंट या फ्युचर. ओके, सो हियर इज अ टेन्स शोइंग फ्युचर, सो डोंट चेंज इनटू इनडायरेक्ट स्पीच ऑल्सो. सो ही विल सेज दॅट he likes the picture. Okay, he likes the picture, so here is not change tense here. Okay, जेव्हा जे रिपोर्टिंग वर्ब प्रेझेंट किंवा फ्युचर असेल म्हणजे वर्तमान किंवा भविष्य दाखवत असेल, तर आपण डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करण्यासाठी कुठल्या प्रकारच्या काळामध्ये तुम्हाला बदल करायची आवश्यकता नाही. सो लाईक दॅट. अंडरस्टूड? नाउ आवर 4 number rule. If reporting verb show past tense, then you do some changes to make direct speech into indirect speech. Again, listen one time. If reporting verb show past tense, then you do some changes to make direct speech into indirect speech. बघा, जेव्हा रिपोर्टिंग वर्ब जे वक्ता बोलत असतं, जर ते पास्ट टेन्स दर्शवत असेल, जर ते भूतकाळ दर्शवत असेल, तर तुम्हाला काहीतरी
चेंजेस म्हणजे काळामध्ये तुम्हाला चेंजेस करावे लागतात. जेव्हा रिपोर्टिंग वर्ब प्रेझेंट किंवा फ्युचर असेल तर तुम्हाला कुठल्या प्रकारचा काळामध्ये बदल तुम्ही करू शकत नाही जेव्हा तुम्हाला डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच मध्ये रूपांतर करतात तेव्हा. पण जर रिपोर्टिंग वर्ब जर पास्ट टेन्स मध्ये असेल, पास्ट टेन्स म्हणजे सेड किंवा टोल्ड असेल तेव्हा तुम्हाला डायरेक्ट स्पीच मधून इनडायरेक्ट स्पीच मध्ये करण्यासाठी काळामध्ये म्हणजे टेन्स मध्ये बदल करायला लागतो. ओके, सो डाउनसाइड आय गिवन सम चेंजेस इन टेन्सेस when you convert direct speech into indirect speech. Okay, so downside some changes in tenses when you convert direct speech into indirect speech. जेव्हा रिपोर्टिंग वर्ब हे भूतकाळात असेल म्हणजे सेड किंवा टोल्ड असेल. ओके, इथं कसं आहे, सेज आहे, इथं विल सेज आहे म्हणजे प्रेझेंट आहे आणि फ्युचर आहे म्हणून इथं कुठल्या प्रकारचा बदल होत नाही टेन्सेस मध्ये. पण जर रिपोर्टिंग वर्ब सेड किंवा टोल्ड असेल तेव्हा तुम्हाला काळामध्ये बदल करायला लागतं जेव्हा तुम्हाला डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये तुम्ही करता तेव्हा. ओके, आता कुठल्या काळामध्ये आपण बदल करतो जेव्हा डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करतो ते आता आपण पाहूया. सो नंबर 1, सिंपल प्रेझेंट टेन्स कन्वर्ट इनटू सिंपल पास्ट टेन्स. ओके, सिंपल प्रेझेंट म्हणजे साध्या वर्तमान काळाचं रूपांतर आपण सिंपल पास्ट म्हणजे साध्या भूतकाळात करतो जेव्हा आपल्याला डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करतो. फॉर एक्झाम्पल, राईट्स. ओके, राईटचं काय होतं, रोट होतो. राईटचं काय होतं, रोट होतो जेव्हा आपण डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करतो. देन सेकंड नंबर, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स कन्वर्ट इनटू पास्ट कंटिन्युअस टेन्स. ओके, जेव्हा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ असेल तर जेव्हा आपल्याला डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करतो तेव्हा प्रेझेंट कंटिन्युअस म्हणजे चालू वर्तमान काळाचं रूपांतर पास्ट कंटिन्युअस म्हणजे चालू भूतकाळामध्ये होतो. फॉर एक्झाम्पल, एम, इज, आर वी कन्वर्ट इनटू वॉज, वेअर व्हेन यू कन्वर्ट डायरेक्ट स्पीच इनटू इनडायरेक्ट स्पीच. नाउ थर्ड नंबर, प्रेझेंट परफेक्ट टेन्स कन्वर्ट इनटू पास्ट परफेक्ट टेन्स व्हेन यू कन्वर्ट डायरेक्ट स्पीच इनटू इनडायरेक्ट स्पीच. ओके, जेव्हा प्रेझेंट परफेक्ट म्हणजे पूर्ण वर्तमान काळ असेल तर त्या पूर्ण वर्तमान काळाचं रूपांतर पूर्ण भूतकाळामध्ये होतो. पास्ट परफेक्ट म्हणजे पूर्ण भूतकाळामध्ये होतो जेव्हा तुम्हाला डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करता. फॉर एक्झाम्पल, हॅवचं रूपांतर हॅड मध्ये होतो जेव्हा तुम्ही डायरेक्ट स्पीचचं वाक्याचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करता तेव्हा. Then fourth number, present perfect continuous tense convert into past perfect continuous tense. Okay, जेव्हा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ असेल, चालू पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य असेल पण त्या चालू पूर्ण वर्तमान काळाचं रूपांतर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे चालू पूर्ण भूतकाळामध्ये होतो तेव्हा तुम्ही डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करता. फॉर एक्झाम्पल, have been चं रूपांतर had been मध्ये होतो जेव्हा तुम्ही डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करता. देन फिफ्थ नंबर, सिंपल पास्ट टेन्स. आता इथं भूतकाळाचे वाक्य बघा, जेव्हा भूतकाळाचे वाक्य येतात तेव्हा त्यांचं रूपांतर कसं होतं बघा. सिंपल पास्ट टेन्स कन्वर्ट इनटू पास्ट परफेक्ट टेन्स. बघा, सिंपल पास्ट जर साध्या भूतकाळाचं वाक्य असेल तर आपण साध्या भूतकाळाचं वाक्याचं रूपांतर भूतकाळामध्येच करतो. पण कुठल्या भूतकाळामध्ये करतो, पास्ट परफेक्ट. ओके, पास्ट परफेक्ट म्हणजे पूर्ण भूतकाळामध्ये करतो. फॉर एक्झाम्पल, रोट कन्वर्ट इनटू हॅड रिटन. ओके, इफ द सेंटेन्स इज सिंपल पास्ट and that time you convert direct speech into indirect speech, you convert simple past into past perfect. For example, wrote convert into had written. Understood? Now sixth number, past continuous tense convert into past perfect continuous when you convert direct speech into indirect speech. बघा, जेव्हा past perfect continuous, okay, so past continuous म्हणजे चालू भूतकाळचं वाक्य असेल, चालू भूतकाळाचं वाक्य जर तुम्हाला डायरेक्ट स्पीच मधून इनडायरेक्ट स्पीच करायचं असेल तेव्हा तुम्हाला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस मध्ये करायला लागतं म्हणजे चालू पूर्ण भूतकाळामध्ये रूपांतर करायला लागतं. फॉर एक्झाम्पल, वॉज बेअर कन्वर्ट इनटू हॅड बीन अँड देयर इज अ रायटिंग.
V plus ing. ओके. देन 7 नंबर, जर पास्ट परफेक्ट म्हणजे पूर्ण भूतकाळाचं वाक्य असेल तर इथं पास्ट परफेक्ट म्हणजे पूर्ण भूतकाळाचं वाक्य असेल तर त्याचं रूपांतर पास्ट परफेक्ट मध्येच होतो. ओके. जर पास्ट परफेक्ट त्याच्या खाली 7 नंबरचं काय असेल तर पास्ट परफेक्टचं वाक्य असेल आणि त्या वाक्याला जर तुम्हाला डायरेक्ट स्पीच मधून इनडायरेक्ट स्पीच मध्ये रूपांतर करायचं असेल तर पास्ट परफेक्ट म्हणजे पूर्ण भूतकाळाचं वाक्य पास्ट परफेक्ट मध्ये त्याचं रूपांतर होतं. देन 8 नंबर, जर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ असेल तर चालू पूर्ण भूतकाळाचं रूपांतर चालू पूर्ण भूतकाळामध्येच होतं. म्हणजे पास्ट परफेक्ट कंटिन्युअसचं रूपांतर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस मध्येच होतं जेव्हा तुम्ही डायरेक्ट स्पीच रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करता. जर वाक्य जर चालू पूर्ण भूतकाळाचं असेल तर त्या चालू पूर्ण भूतकाळाचं रूपांतर चालू पूर्ण भूतकाळामध्येच होतं जेव्हा तुम्ही डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करता. अंडरस्टूड. देन सपोज द टेन्स इज कमिंग फ्युचर टेन्स. जर फ्युचर टेन्सचं वाक्य असेल शाल विलचं तर शाल विलचं रूपांतर पास्ट टेन्स मध्ये वुड होतं. जेव्हा वाक्यामध्ये शाल विल हे फ्युचर टेन्सचे जर शब्द आले आणि जर तुम्हाला डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करायचं असेल तर शाल विलचं रूपांतर वुड या पास्ट टेन्सच्या ह्याच्यामध्ये होतं. ओके. देन सपोज देर इज अ डोंट अँड देर इज अ डझंट. दॅट वर्ड इज कमिंग अँड यू कन्वर्ट डायरेक्ट स्पीच इंटू इनडायरेक्ट स्पीच. दॅट टाइम डोंट अँड डझंट कन्वर्ट इंटू डिडंट. जर तुम्ही डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करता जेव्हा तिथं डोंट किंवा डझंट हे जे शब्द आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करताना डोंट अँड डझंटचं रूपांतर डिडंट मध्ये होतो. अंडरस्टूड. सो लाईक दॅट चेंजेस when the reporting verb in past tense. Okay, so like that is changes is there. So our 4 number rule is over.